वेलकम टू मॉम्स इझी कुकिंग। आज आपण बनवत आहोत मटार पनीर। मटार पनीर बनवण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, परंतु आज इथे मी तुम्हाला सर्वात सोपी आणि स्वादिष्ट लागणारी रेसिपी सांगणार आहे। कढईत 1 चमचा तूप घ्या, त्यात बारीक चिरलेले 2 कांदे घाला। अर्धा चमचा मीठ घालून कांदा चांगला परतून घ्या। बारीक चिरलेला लसूण, 2 टोमॅटो घालून परता। टोमॅटो शिजत आल्यानंतर 7 ते 8 काजू घाला व थोडे पाणी घालून शिजवा। थंड करा व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या। कढईत बटर घ्या, बटर वितळल्यानंतर त्यात 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून परता। खमंग वास सुटल्यानंतर पनीरचे चौकोनी कापलेले तुकडे टाकून छान परतून घ्या। कांदा टोमॅटोची तयार केलेली प्युरी टाकून 1 उकळी येऊ द्या। वाफवलेले मटार टाकून 5 मिनिटे शिजू द्या। फ्रेश क्रीम व कसुरी मेथी घालून ग्रेव्ही सजवा। तयार आहे स्वादिष्ट मटार पनीर। आस्वाद घ्या। लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग।